नमस्कार, स्वागत आहे आपलं स्वादिष्ट खमंग किचनमध्ये। आज आपण बनवणार आहोत अळूच्या पानाच्या वड्या। तर आता आपण सुरुवात करूया। हे अळूची पानं आहेत, त्याचे हे देठ आपण आता काढून घ्यायचे आहेत। हे आता आपण जरा बाजूला ठेवूया। इथं मी थोडं तेल घालून 7-8 मिरच्या भाजून घेणार आहे। यातच मी लसणाच्या 9-10 पाकळ्या घालून अर्धा मिनिट भाजून घेणार आहे। आता हा गॅस बंद करणार आहोत आपण। आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात घालणार आहोत। लसूण, मिरची आणि ही कोथिंबीर। आता ह्याचा ठेचा बनवून घेणार आहोत आपण मिक्सरला लावून। इथे मी 2 कप बेसन घेतलेलं आहे। त्याच्यात आपण घालणार आहोत हा ठेचा बनवलेला। चवीपुरतं मीठ घालणार आहोत। हे 1 चमचा भाजून घेतलेले तीळ आहेत आणि अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरा पावडर, धने पावडर अर्धा चमचा घालणार आहोत, हळद थोडीशी घालणार आहोत। आणि आता आपल्याला हे सगळं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे। एकदम पातळ नाही करायचं आहे व एकदम घट्ट पण नाही, असे क्वांटिटी ठेवायची। भज्याच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट बनवायचं आहे। इथे आता आपण ही अळूची पानं घेतलेली आहेत। बघा मी छोटी छोटी घेतलेली आहेत, तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही घेऊ शकता। बघा आता आपण पहिल्यांदा ह्याला आपण हे चिंचेचं पाणी, चिंच लावून घेणार आहोत। थोडीशी चिंच, नाहीतर अळू खाजवतं। चिंच किंवा लिंबू लावलं तरी चालतं, किंवा मग पिठात पण घातलं तरी चालतं। हे चिंचेचं कोळाचं पाणी असं थोडं थोडं सगळ्या पानांना आपण लावून घेऊया। आता आपण ह्याला पीठ लावून घेऊया। हे बघा, हे पीठ असं हातानेच लावायचं आहे। अशी एकावर एक आपण पानं ठेवून घेऊन त्याला लावायचं आहे पीठ। अशी तुम्ही 3-4 किती पानं ठेवू शकता, 2 पण ठेवू शकता। इथे मी 3 ठेवणार आहे। खाली मोठी आणि वर छोटी छोटी अशी ठेवायची आहे। हे बघा, हे आता आपलं लावून झालेलं आहे। आता आपण थोडंसं इकडून फोल्ड करणार आहोत आणि थोडंसं इकडून। पानं मोठी असली तर ते व्यवस्थित होतात, ह्याचं जास्त होत नाही आहे फोल्ड। असं रोल करून घ्यायचं आहे आपल्याला। असंच आपण आता दुसरा रोल करून घेऊया। आता ह्या वड्या बनवून आपल्या तयार आहेत। आता आपण उकडायला ठेवूया। गॅसवर मी पाणी ठेवलेलं आहे उकळत, पाणी उकळलेलं आहे। आता आपण ह्या चाळणीत घालून ठेवणार आहोत। ह्याला मी तेल लावून घेतलेलं आहे। हे बघा, आता आपण हे गॅसवर ठेवणार आहोत। ह्याला आपण 20 ते 25 मिनिटं आपण उकडायचं आहे। ह्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत। आता 25 मिनिटं झालेली आहेत। आता बघूया आपण वड्या। हे बघा, झालेल्या आहेत, छान वड्या शिजलेल्या आहेत। आपण एकदा चेक करूया। हे बघा, काही लागत नाहीये, व्यवस्थित शिजलेले आहेत। आता आपण गॅस बंद करूया। आता आपण ह्या खाली काढून घेणार आहोत। थंड झाल्यावर आपण ह्याच्या वड्या कापून तळणार आहोत। तुम्हाला हवे तसं शालो फ्राय किंवा डीप फ्राय पण करू शकता। ह्या वड्या आता आपल्या थंड झालेल्या आहेत। आता आपण ह्या कापून घेऊयात। हे बघा, अशा कापायच्या, जास्त पातळ जास्त जाड नाही करायचे। आता आपण गॅसवर तवा ठेवलेला आहे। आता आपण त्याच्यात तेल घालूया आणि तेल थोडं तापलं की आपण ह्या वड्या त्याच्यात घालणार आहोत। आपण ह्या शालो फ्रायच करून घेणार आहोत।
तुम्हाला जर डीप फ्राय पाहिजे असतील तर तुम्ही डीप फ्राय करू शकता. आता आपण हे परतून घेऊया. हे बघा छान झालेले आहेत एका बाजूने. आता दुसऱ्या बाजूने पण अशाच आपण खरपूस भाजून घेऊया. बारीक गॅसवर भाजायचे आहे. आता आपल्या ह्या दुसऱ्या बाजूने पण झालेले आहेत. हे बघा आता आपण काढून घेऊयात ह्या. ह्या आता मी सगळ्या वड्या भाजून घेतलेल्या आहेत. तुम्ही या करून बघा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. थँक्यू.